स्वच्छ, सुंदर, अप्रतिम आणि प्रशस्त अशी राहण्याची व्यवस्था जर कुठे असेल तर ती म्हणजे आमच्या सी ब्रिजमध्ये. हॉटेल सी ब्रिज तारकर्लीमध्ये. अहो समुद्र चौपाटीपासून हाकेच्या अंतरावर. म्हणजे कसा तुम्ही समजा तारकर्ली गेलात आणि सी ब्रिजमध्ये राहुलासच नाही तर फायदो काय? अप्रतिम रूम असत. नमस्कार मंडळी, मी आता उभा आहे तारकर्लीच्या बीचवर आणि हॉटेल सी ब्रिजमध्ये. म्हणजे बघा ना, समुद्र किनाऱ्यापासून अत्यंत जवळ आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं स्वच्छ, सुंदर, अप्रतिम असं हे हॉटेल आहे. आता ह्या हॉटेलचा एवढा मोठा डोलारा कोण सांभाळत असेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ते सांभाळतात आमचे श्री वसव कोयंडे. नमस्कार. काय बरा मा लोकाबिका येतात की नाही? बघा कशा असतात. म्हणजे सरळ साधे निर्मळ मनाचे असे हे आमचे कोयंडे साहेब. दिसाक तुमका साधे दिसतात पण जेव्हा जेवतालाच ना तेव्हा जिभेची चव अशी काय वेगळी आणि वाकडी तिकडी वाटतात तुमका खराच वाटत आहे. अहो याचं कारण असं आहे की तुम्ही यांच्याकडे काहीही मागा, म्हणजे घावणे म्हणा नको, आमचे आंबोळे म्हणा नको, मच्छीचे कुठलेही प्रकार असतील तरीसुद्धा घरगुती पद्धतीचं अप्रतिम असं जेवण कुठे मिळत असेल तर त्याचं एकमेव ठिकाण सी ब्रिज. आणि ही दोघा जण आता सगळा सांभाळतात. खरोखरच कौतुकास्पद. आत्ता मी इथे आलो आहे म्हणजे तारकर्लीच्या आमच्या सी ब्रिजमध्ये. यांची ओळख करून घेतली. आता आजूबाजूचा परिसर मी पाहतो, तुम्हालाही पाहायचं आहे. या राहण्याची व्यवस्था बघितली. आता खाण्याची बघा. एवढं सुंदर घरगुती जेवण समोर असताना माझा चेहरा असा का, असा तुम्हाला प्रश्न पडला ना? अहो हे तिसरं ताट आहे. कोकणात एवढी खातरदारी करतात ना, खातच राहावंसं वाटतं. आता खाऊन खाऊन इथपर्यंत आलंय तरी हे तिसरं ताट समोर आहे. सुरुवात सोलकडीने करतो. लवकरात लवकर या आणि या घरगुती जेवणाचा आस्वाद घ्या. ह्या घरगुती जेवणाचा आस्वाद मिळण्याचं एकमेव ठिकाण तारकर्लीचं सी ब्रिज हॉटेल.